तर पैशांच्या मोहात खासदार अडकले गेले. खासदार फुटीबाबत संजय राऊत यांनी हे विधान केले. पैसे मिळाले असतील तर घरात ठेवून परत या. खासदार संजय राऊतांनी फुटीर खासदारांना हा सल्ला दिलेला आहे. विरोधी पक्षात काम करणं ही सन्मानाची गोष्ट आहे. आपण लोकांचा आवाज आहोत हे त्यांना मी समजून सांगितलं. पण आता त्यांना 200 कोटीचा निधी, 500 कोटीचा निधी अशी आमिष दाखवून आता 500 कोटीमध्ये 25% सरळ सरळ किकबॅक मिळते त्या लोकांना. त्या किकबॅक आणि 25 कोटीचं 50 कोटीचं जे कमिशन मिळत आहे त्या मोहामध्ये खासदार अडकत आहेत. 15 कोटी घेतले, आणखी 10 कोटी मिळाले. जर ओमराजेंच्या बाबतीत एक न्याय असेल तर उरलेल्या अन्य 5 खासदारांच्या बाबतीतही तोच न्याय असेल. त्या सगळ्या त्यांनी जर पैसे घेतले असतील तर त्यांनी ठेवावे आपल्या घरात. त्यांनी परत पक्षात यावं. पुढल्या निवडणुकीला त्यांना खर्च करता येतील ते.